18 लोकमंचा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत। पायी वारीवर ठाम या विशेष कार्यक्रमात जाणून घेणार आहोत वारीच्या संदर्भातला हा सगळा वाद। पायी वारी काढण्यावर वारकऱ्यांनी आता ठाम भूमिका घेतली आहे। 3 जुलैला आळंदीतून पायी वारी काढणार असं बंडातात्या कराडकरांनी राज्य सरकारला स्पष्टपणे सांगितलंय। इतकंच नाही तर मागण्या मान्य करा हा शेवटचा अल्टिमेटम आहे असा इशाराही त्यांनी दिलाय। दुसरीकडे आळंदीत संचारबंदी लागू करण्यात आली आहे, त्यामुळे आळंदीत नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस उपायुक्त मंचक इप्पर यांनी दिली आहे। हरिभक्त परायण बंडातात्या कराडकर यांनी राज्य सरकारला नेमका काय इशारा दिलाय जाणून घेऊयात। आषाढी वारीसाठी महाराष्ट्रातून विविध संतांच्या पालख्या पायी चालत येण्याची जी प्रथा आहे, ती प्रथा दुर्दैवानं मागच्या वर्षी कोरोनाचं अति भयानक वातावरण असल्यामुळे थांबली आणि सर्व वारकऱ्यांनी ती शिस्त मानली। आमच्या भावनेचा म्हणजे भावनेला मुरड घालून सगळ्या वारकरी संप्रदायांनी मागच्या वर्षी वारी पूर्ण बंद ठेवली। त्याच भूमिकेवर यंदा परत शासनाची अशी अपेक्षा आहे की वारकऱ्यांनी तसंच सहकार्य करावं। मी म्हणतो त्याच भूमिकेवर पुढच्या वर्षी असंच सहकार्य करावं अशी जर शासनाची भूमिका असेल तर ती भूमिका प्रतिवर्षी मान्य करण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत। सरकारचे जे निर्बंध आहेत त्या निकष आहेत ते निकष असे विचित्र आहेत की न्हाणीला बोळा दरवाजा मोकळा असं म्हणतात तो प्रकार आहे। सगळे परमार्थी क्षेत्र थांबवल्यात, मंदिरं बंद केल्यात, भजनं बंद केल्यात, कीर्तनं बंद केल्यात, सप्ताह बंद केल्यात आणि राजकीय मेळावे निवडणुका त्याची गर्दी पुढाऱ्यांच्या सभा पुढाऱ्यांचं एकत्रित करणं जेवणं खाणं हे सगळं बिनदिक्कत चालू असताना केवळ वारकऱ्यांच्यासाठी हे बंधन आम्ही मान्य करत नाही। पुणे मुंबईसारखी शहरं प्रचंड गर्दीमध्ये तुडुंब भरून वाहत आहेत। पुण्यामध्ये ट्रॅफिक इतकी फुल ट्रॅफिक आहे सध्या, रस्त्याने सगळे पादचारी वाहनवाले सगळे चालत आहेत। आम्ही प्रत्यक्ष पाहिलेली परिस्थिती आहे, प्रत्येक बस स्टॉपवर 20 ते 25 दरम्यान प्रवासी उभे आहेत। प्रत्येक बसेसमध्ये PMT-मध्ये 60 आसपास माणसं उभी राहूनसुद्धा प्रवास करतायत। मंडईमध्ये भाजी घेण्यासाठी देण्यासाठी प्रचंड गर्दी आहे। फक्त वारकरी 10 संख्येनं 20 संख्येनं एकत्र आले आणि सरकारचे नियम पाळून म्हणजे मास्क घालून सोशल डिस्टन्स पाळून चालले तर ते सरकारला का चालत नाही असा आमचा प्रश्न आहे। आणि म्हणून सरकारला आता काही म्हणायचे म्हणून वारकऱ्याचा शिरजोरपणा म्हणू देत, दहशतवाद म्हणू देत, काय म्हणायचे म्हणू देत, पण यंदा वारकरी शासनाची भूमिका ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत। आळंदीतून दिनांक 3 तारखेला प्रचंड संख्येनं वारकरी चालणार आहेत। कोणत्या प्रकारची कारवाई करायची ती शासनाच्या अधीन आहे। आम्ही मात्र चालणार आहोत। किती संख्या येईल हे आम्हालाही सांगता येत नाही। सर्व महाराष्ट्राला मी चॅलेंज केलेलं आहे, महाराष्ट्रातून बऱ्याचशा भागून दिंड्या चाललेल्या आहेत, येत आहेत, काही वैयक्तिक वारकरी चालत आहेत, त्यामुळे हा आकडा किती होईल हे आम्ही आत्ता सांगू शकत नाही, पण प्रचंड संख्येनं हे निघेल। आणि जेव्हा आळंदीच्या बाहेर वारकरी चालतील तेव्हा त्यांना चालून देण्याशिवाय अन्य कोणताही पर्याय शासनापुढे राहणार नाही।